कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थ नगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर। समर्थ नगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। जिल्ह्यात मराठी शाळांची परिस्थिती फारशी चांगली नाही, मात्र बांदा केंद्र शाळा याला अपवाद आहे। अनेक उपक्रमांमुळे मुलांचा ओढा असलेल्या आणि चांगली पटसंख्या असणाऱ्या शाळेला मात्र आपली हक्काची जागा ताब्यात घेण्यासाठी आंदोलन करावं लागतं, हे दुर्दैवी आहे। पाहूयात। आंदोलन चालू राहणार, शाळा बंद होणार। उत्तर तुम्हाला काय द्यायचं प्रशासनाला ती तुम्ही द्या। समजलं? काय सांगू नका याच्यावर। जो काय भाग आहे मी तुमच्या साहेब नसल्यावर मी तुमची चर्चा करायला साहेबांना कॉन्फरन्स वरती घ्या ना साहेब। एवढं टेक्निक आमचं पुढे गेलेलं आहे, घ्या कॉन्फरन्स वरती। वाट बघताय। या प्रशालेच्या 4 वर्गखोल्यांचा एक खाजगी संस्था वापर करत आहे। संबंधित संस्थेचा आणि जिल्हा परिषदेचा भाडे करार संपुष्टात आला आहे। जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांनी भाडे करार संपलेली इमारत तात्काळ जिल्हा परिषद केंद्र शाळा बांदा नंबर 1च्या ताब्यात देण्याचा लेखी आदेशही दिला आहे, मात्र यावरती ठोस कारवाई झाली नाही। पटसंख्या जास्त असल्यानं जागा कमी पडत आहे, त्यामुळे इमारत शाळेला परत मिळावी यासाठी बांदा केंद्र शाळेत बेमुदत शाळा बंद आंदोलन सुरू आहे। सेंट्रल प्रायमरी स्कूलची 4 वर्गखोल्यांची इमारत शाळेला परत मिळावी यासाठी शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शाळा बंद आंदोलन सुरू केलं आहे। या आंदोलनाला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे। आता प्रशासन नेमकी काय भूमिका घेत आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे। एकच गोष्ट आहे, ते पत्र वाचा आणि त्याच्यामध्ये प्रथम त्या या शब्दाचा अर्थ काय असेल आयएसच्या आयएस अधिकाऱ्याच्या मते एवढं फक्त मला सांगा। बाकी आम्ही काही माहिती करत नाही। हे पत्र तुम्ही वाचा, हे पत्र तुम्ही वाचा आणि प्रथम द्या या शब्दाचा काय अर्थ आहे एवढं फक्त आम्हाला सांगा, आम्ही शांत राहू। तुमचं काय प्रॉब्लेम आहे बोला ना तुम्ही। मॅडमांनी सांगितलं शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्गचं लेटर हेड आहे आणि सही आहे प्रजित नायर साहेब, प्रशासन तथा मुख्य कार्यकारी अधिकारी। आणि यांनी पत्र हे सेक्रेटरी साहेबांना दिलं। पत्र वाचा, सर्वांनी लक्ष द्या। नाही तुम्ही वाचलेला नसेल तर तुम्हाला जर अर्थ कळला नसेल तर मला मदत करा अर्थ सांगायला। सेक्रेटरी शिक्षण प्रसारक मंडळ बांदा, मुक्काम पोस्ट बांदा, तालुका सावंतवाडी म्हणजे सावंतवाडीतली संस्था आहे तालुक्यात। विषय सेंट्रल प्रायमरी स्कूल बांदा, तालुका सावंतवाडीची आपल्या संस्थेच्या ताब्यात असलेली 4 वर्गखोल्यांची इमारत परत जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांचे ताब्यात देण्याबाबत संदर्भ शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे दावा क्रमांक टाकला आणि दिनांक 25/7/2023 पत्र आहे, म्हणजे 25 जुलैचं पत्र आहे, महिना ऑक्टोबर आहे। उपरोक्त विषयानं अन्वये आपल्या ताब्यात असलेली सेंट्रल प्रायमरी स्कूल बांदा, तालुका सावंतवाडीची 4 वर्गखोल्यांची इमारत संदर्भीय पत्रामुळे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या ताब्यात देण्याबाबतची कार्यवाही तात्काळ करण्याबाबत कळवण्यात आलेले होते। हा तात्काळ शब्द एक आहे आणि कार्यवाही हा शब्द एक आहे, हे शब्द जरा नोट करून हवे। कार्यवाही पुढे वाचतो मी, लक्ष द्या। कळवण्यात आलेले होते कधी होते म्हणजे नोव्हेंबर 2022 त्यांना लेटर आलेलं होतं। नोव्हेंबर 2022 की भविष्यातलं जे शैक्षणिक वर्ष येतंय त्याच्यात तुम्हाला म्हणजे मॅडम नाही माहिती भाडं भरून घेतलेलं नाहीये, मागच्या शैक्षणिक वर्षापूर्वीचं भाडं भरून घेतलेलं आहे। ते तेवढं मॅडमने आम्हाला म्हणजे त्यांच्याकडून आम्हाला चांगलं सहकार्य झालेलं आहे, कारण तिथून
कारण बऱ्याच लोकांचे डायरेक्ट पत्रव्यवहार सीओकडे होत होते आणि त्याच्यामुळे आता फक्त हे लेटर जे मॅडमना आले त्याची कारवाई का होत नाही याची कारणं फक्त आम्हाला हवी जो काय भाग आहे आमच्याकडनं काय राहिलं नाहीये तुम्ही ताब्यात द्यायची आहे शाळा आमचा काही संबंध नाही जोपर्यंत शाळा ताब्यात देणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार शाळा बंद होणार उत्तरं तुम्हाला काय द्यायची आहेत प्रशासनाला ती तुम्ही द्या समजलं काय सांगू नका याच्यावर. जो काय भाग आहे तुम्ही तुमच्या साहेब नसल्यामुळे मी तुमच्याशी चर्चा करायला आलोय. साहेबांना कॉन्फरन्स वरती घ्या ना साहेब एवढं टेक्निक आमचं पुढे गेलेलं आहे घ्या कॉन्फरन्स वरती तुमची वाट बघताय ज्या काय आता तुम्ही भावना व्यक्त केल्या जे तुम्ही विचार मांडले मी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.